आज आपण रायवळ आंब्याचे रायतं बनवणार आहोत। त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे रायवळ आंबे, खोबरं आहे, ओलं खोबरं वाटपासाठी, ओलं खोबरं 3 ते 4 मिरच्या, धणे थोडेसे, हळद चिमूटभर आणि 4 ते 5 काळी मिरी, हे सगळं वाटपासाठी लागणार आहे। तर आपण पहिले आधी आंबे सोलून घेऊया। या सालांना जो गर राहिला आहे ना, तो आपण पाण्याने धुवून त्याच्यात घालणार आहोत। ही सालं पण पाण्यात धुवूया। सालाला राहिलेला गर आहे ना, तो सगळा असा खरवडून काढायचा पाण्यात, तो पण मग आमटीमध्ये वापरता येतो। या आंब्यापैकी 4-5 आंबे ठेवायचे आणि बाकीचे आंबे त्याचा रस काढून त्याच्या बाटी फेकून द्यायच्या। मगच ते आंबे होते ते आपण 5 आंबे ठेवले आणि बाकीचे रस काढलेला आहे, त्याची सालं होती ती पाण्यात धुवून घेतलेली आहे। खोबरं, धणे, मिरची, काळी मिरी वगैरे ते वाटप होतं, हळद वगैरे ते वाटप करून घेतलेलं आहे। आणि हे फोडणीसाठी साहित्य आहे। फोडणीला आपल्याला तेल लागणार आहे, कढीपत्ता, मोहरी, हिंग, फोडणीचं साहित्य। मोहरी घालूया, मोहरी तडतडली, आता आपण हिंग टाकूया। कढीपत्ता आणि हे आंबे आपण सोडणार। रसा सकट टाकणार। ते मगाशी सालाचं पाणी आपण जे काढलं होतं गराचं, ते पाणी घालणार आहे। गॅस थोडा मोठा करूया, जास्त त्यात वाटप घालणार आहोत। मग अशा मिक्सरच्या भांड्यातलं आपण ते पाणी धुवून घेणार आहोत। मिक्सरचं भांडं, त्यातलं पाणी थोडंसं घालूया। यात मीठ घालणार। एक चमचा मीठ आणि एक उकळी येऊ द्यायची त्याला। त्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ येते। रायत्याला आता चांगली उकळी आली आहे, आता रायतं झालं। या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं अम्माज रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका।